हॅलो मित्रांनो, माझं नाव आहे निखिल जाधव आणि तुम्ही पाहतात आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे निखिल जाधव क्रिएशन। मित्रांनो, चॅनलवर फर्स्ट टाईम असाल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण की तुमच्यासाठी मी अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो। आणि मित्रांनो, आजची जी व्हिडिओ केलेली आहे आपण नवरात्री स्पेशल केलेली आहे। जर व्हिडिओ आवडली तर मित्रांनो नक्की लाईक मारा। आणि मित्रांनो, जो झिप फाईलचा पासवर्ड आहे तो व्हिडिओमध्येच आहे, त्यासाठी तुम्हाला ही व्हिडिओ पूर्ण बघावी लागेल। आणि मित्रांनो, जे आज आपण एडिटिंग केली ती काइनमास्टरमधून केली आहे आणि खूप इझी स्टेपमध्ये केलेली आहे। आणि मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ बनवायला काही अडचण होत असेल तर इंस्टाग्रामला फॉलो करू शकता, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समधून मिळून जाईल। तिकडे मी तुम्हाला तुमचे प्रश्न सोडवायचे प्रयत्न करेल। आणि मित्रांनो, जर तुम्हाला डेली मटेरियल आणि PNG डाउनलोड करण्यात काही अडचणी होत असतील तर तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता, त्याची पण लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समधून मिळून जाईल। तर चला तर मित्रांनो, आता जराही वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया। मी जे काइनमास्टर यूज करतोय ते मोड इफेक्ट आहे। मित्रांनो, जे आपण काइनमास्टर प्ले स्टोरवरून डाउनलोड करतो त्यामध्ये जे इफेक्ट असतात ते अनलॉक मिळत नाही आणि व्हिडिओ सेव्ह केल्यावर काइनमास्टरचा जो वॉटरमार्क असतो तो दिसतो। तर मित्रांनो, ते सर्व नको असेल तर तुम्ही आपला काइनमास्टर यूज करू शकता, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समधून मिळून जाईल। त्यानंतर मित्रांनो, इथं आयकॉनवर क्लिक करायचं आणि आपल्याला 19.6 हा रेशो सिलेक्ट करून घ्यायचा आहे। त्यानंतर मित्रांनो, आपल्याला मीडियामध्ये जायचं आहे आणि जी आपली देवीची व्हिडिओ आहे तिला ॲड करून घ्यायचं आहे। त्यानंतर मित्रांनो, आपल्याला इथं सुरुवातीला यायचं आणि जिथून ती व्हिडिओ दिसायला सुरू होईल त्याच्या अगोदरचा जो ब्लॅक कलरचा पार्ट आहे त्याला आपल्याला रिमूव्ह करून घ्यायचं आहे। तर इथं आपण पाहून घ्यायचं जिथून आपली व्हिडिओ दिसेल त्या व्हिडिओवर क्लिक करायचं, इथं क्रॉपिंगचं ऑप्शन दिसत आणि त्याच्या अगोदरचा पार्ट आपल्याला रिमूव्ह करून घ्यायचा आहे। त्यानंतर मित्रांनो, थोडंसं पुढे यायचं आणि जिथून आपल्या देवीची जी फोटो दिसायला सुरू होईल तिथं यायचं आणि आपल्याला लेअरमध्ये जाऊन मीडियामध्ये जायचं आहे आणि जो आपला स्मोक इफेक्ट आहे त्याला ॲड करून घ्यायचं आहे। तर तुम्ही पाहू शकता इथं स्मोक इफेक्ट ॲड केल्यानंतर इथं स्प्लिट स्क्रीनमध्ये जाऊन फिट टू स्क्रीन करून घ्यायचं आहे आणि खाली यायचं आहे आणि आपल्याला त्याला ब्लेंडिंग मोडमध्ये जाऊन स्क्रीन करून टाकायचं आहे। त्यानंतर मित्रांनो, जिथंच आपली स्मोक इफेक्ट दिसायला सुरू होईल त्यावर क्लिक करायचं आणि इथं त्या व्हिडिओचे 2 पार्ट करून घ्यायचे। त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथं जो व्हाईट कलरचा पॉईंट दिसत असेल त्यावर क्लिक करायचं आहे आणि इथं आपल्याला एक इफेक्ट ॲड करायचा आहे, त्याचं नाव आहे ॲक्सेलरेशन। तर तुम्ही तो गेटमोरवरून डाउनलोड करून घ्यायचा आहे। तर मी इथून डाउनलोड करून घेतला आहे, तर तो मी इथे ॲड करून घेणार आहे। तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, इथं अशा प्रकारे तो जो इफेक्ट आहे तो लागलेला आहे आणि मित्रांनो आपल्याला थोडासा स्मोक पुढं घेऊन घ्यायचा आहे। तर अशा प्रकारे जो आपला इफेक्ट आणि स्मोक तो लागलेला आहे। त्यानंतर मित्रांनो, आपल्याला जो स्मोकचा इफेक्ट आहे त्याच्या पुढचा एक्स्ट्रा पार्ट आहे तो रिमूव्ह करून घ्यायचा आहे। त्यानंतर मित्रांनो, आपल्याला इतकं झाल्यानंतर परत लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि जी आपली टेक्स्ट PNG आहे तिला ॲड करून घ्यायचं आहे। तर इथं मी अशी आपली जी टेक्स्ट PNG आहे तिला ॲड करून घेतल्यानंतर तिला थोडं मोठं करून घ्यायचं आहे आणि इथं आपल्याला नीट ॲड करून घ्यायचं आहे। त्यानंतर मित्रांनो, आपल्याला त्या फोटोवर जे आपली टेक्स्ट PNG आहे त्यावर क्लिक करायचं, इन ॲनिमेशनमध्ये जाऊन आपल्याला त्याला वाईप राईट हे ॲनिमेशन देऊन टाकायचे आणि त्याची ड्युरेशन आपल्याला 2 इतकी करून टाकायची। आणि मित्रांनो, जी आपली टेक्स्ट PNG आहे तिची ड्युरेशन आपल्याला व्हिडिओ इतकी करून टाकायची। त्यानंतर मित्रांनो, इथं व्हिडिओ आपली बघून घ्यायची, जिथपर्यंत जेव्हा आपले जे पूर्ण टेक्स्ट लिहून होईल तिथं यायचं आहे आणि आपल्याला लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि जी आपली नवरात्रीची टेक्स्ट PNG आहे तिला ॲड करून घ्यायची आहे। तर अशा प्रकारे ॲड करून घेतल्यानंतर मित्रांनो, आपल्याला इथं पाहून घ्यायचं की जी नवरात्रीची जी PNG आहे म्हणजे टेक्स्ट ॲनिमेशन जे आहे त्याच्या अगोदरचा जो ब्लॅक पार्ट आहे त्याला आपल्याला रिमूव्ह करून घ्यायचं आहे। तर मी असं रिमूव्ह करून घेतल्यानंतर आपल्याला त्याच्यावर क्लिक करायचं, जी क्लिप आहे त्यावर क्लिक करायचं। त्यानंतर इथं खाली यायचं, आपल्याला ब्लेंडिंग मोडमध्ये जाऊन त्याला स्क्रीन करून टाकायचं। त्यानंतर मित्रांनो, आपल्याला जिथपर्यंत जे टेक्स्ट दिसायला सुरू होईल त्याच्या पुढे आणून टाकायचं आहे। त्यानंतर मित्रांनो, आपल्याला त्यावर क्लिक करायचं आणि ती नवरात्रीची PNG आहे तिला मोठं करून घ्यायचं आणि इथं अशा प्रकारे सेट करून घ्यायचं आहे। तर तुम्ही पाहू शकता मी कशा प्रकारे सेट करतोय। त्यानंतर इतकं झाल्यानंतर इतकं सेट करून घ्यायचं आहे। तर अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता सेट झाल्यानंतर आपल्याला परत मित्रांनो सुरुवातीला यायचं आहे, लेअरमध्ये जायचं आहे आणि जे आपले इफेक्ट आहेत त्यांना ॲड करून घ्यायचं आहे। तर मी अशा प्रकारे तुम्ही तो इफेक्ट ॲड करून घेतल्यानंतर इथं स्प्लिट स्क्रीनमध्ये जाऊन फिट टू स्क्रीन करून घ्यायचं आणि इथं खाली येऊन आपल्याला त्याला ब्लेंडिंग मोडमध्ये जाऊन त्याला स्क्रीन करून टाकायचं आहे। तर अशा प्रकारे स्क्रीन करून टाकल्यानंतर आपल्याला परत लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि जो आपला दुसरा इफेक्ट आहे त्याला ॲड करून घ्यायचं आहे। त्यानंतर त्याला पण स्प्लिट स्क्रीनमध्ये जाऊन फिट टू स्क्रीन करून टाकायचं आहे आणि खाली येऊन आपल्याला ब्लेंडिंग मोडमध्ये जाऊन त्याला स्क्रीन करून टाकायचं आहे। तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे इतकं सगळं झाल्यानंतर तुम्हाला मी एकदा दाखवतो आपली व्हिडिओ कशा प्रकारे झाली।
त्यानंतर मित्रांनो आपली जी सेकंडवाली जी आपण घेतलेले इफेक्ट त्यावर क्लिक करायचं आणि ब्लेंडिंग मोडमध्ये जाऊन त्याची जे कलर ॲडजस्टमेंट आहे थोडी वाढून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे दोन्ही आपल्याला जे इफेक्ट आहेत त्यांवर ही प्रोसेस करून टाकायची आहे. तर अशा प्रकारे केल्यानंतर मित्रांनो आपल्याला परत लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि आपली जी व्हिडिओची बॉर्डर आहे त्याला ॲड करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो इथं जी आपली बॉर्डर आहे तिला ॲड करून घेतल्यानंतर इथं रोटेटच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आणि मित्रांनो आपली जी बॉर्डर आहे तिला रोटेट करून घ्यायचं. परत त्यावर क्लिक करायचं आणि मित्रांनो आपल्याला इथं असं झूम करून आपली जी विंडो आहे त्यामध्ये नीट ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे ॲडजस्ट करून घेतल्यानंतर आपल्याला ती जी ड्युरेशन पूर्ण व्हिडिओमध्ये करून टाकायची आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला जो आपला लोगो आहे त्याला ॲड करून घ्यायचं आहे. तर इथं मी माझा जो लोगो आहे त्याला ॲड करून घेणार आहे. तर मित्रांनो इथं तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मी माझा लोगो आहे तो ॲड करून घेतला आणि त्या खालच्या कोपऱ्यामध्ये त्याला सेट करून टाकतो आणि त्याची पण ड्युरेशन आपल्याला पूर्ण व्हिडिओमध्ये करून घ्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो परत आपल्याला जे व्हिडिओचं सॉन्ग आहे त्याला ॲड करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो इथं मी अगोदर व्हिडिओ करून घेतली आहे तिचं जे सॉन्ग आहे ते ॲड करून घेतो. नंतर मी जे तुम्हाला सॉन्ग आहे ते तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समधून मिळून जाईल, तिकडून तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे जे आपलं सॉन्ग आहे ते सुद्धा आपलं ॲड झालेलं आहे. तर आपलं जितकं सॉन्ग आहे तिथपर्यंत आपला व्हिडिओ पाहिजे, त्यामुळे आपल्याला त्याचा एक्स्ट्रा पार्ट इकडून रिमूव्ह करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आजची व्हिडिओ कशी वाटली नक्की कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आपण मराठीतून रोज घेऊन येत असतो. त्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवर करून ठेवा, कारण की मी ज्या नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो त्याची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिली मिळेल. त्यानंतर आपल्याला इथं शेअरच्या ऑप्शनवर क्लिक करून घ्यायचं आहे आणि व्हिडिओ गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करून घ्यायची आहे.